नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला। तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्या सर्व मित्र परिवाराला सॉरी म्हणायचं आहे, कारण पूर्ण 3 दिवसानंतर आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आलेला आहे। तर मित्रांनो, याचं कारण असं आहे की तसं तर सांगण्याचे खूप कारण आहेत, बट मेन कारण असं आहे की सध्या कॉलेजची एक्झाम चालू आहे आणि त्याच्यामुळे आपल्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ येत नाहीत। पण मित्रांनो, मला जसा वेळ भेटत आहे मी तसा रेग्युलर व्हिडिओ अपलोड करण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे आणि विश्वास ठेवा, लवकरच आपल्या चॅनलवर पुन्हा एक वेळा रेग्युलर व्हिडिओ अपलोड व्हायला सुरुवात होईल। त्यामुळे आता एवढंच बोलेल की आतापर्यंत जे सपोर्ट आणि प्रेम तुम्ही माझ्यासोबत ठेवलाय, तसंच प्रेम आणि सपोर्ट तुम्ही कायम माझ्यासोबत ठेवा आणि मी तुमच्यासाठी काही अशाच प्रकारचे क्वालिटी व्हिडिओ आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत राहील। ओके, तर चला मित्रांनो, आता सर्वात अगोदर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तर त्यावाल्या व्हिडिओचा डेमो व्हिडिओ तुम्ही एक वेळा बघून घ्या। खूप कडक असा व्हिडिओ झालेला आहे, ठीक आहे। तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता व्हिडिओ बनवण्यासाठी मी इथं ओपन केला आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये आपला जो काही शेक इफेक्ट, बीट मार्क, जेवढे काही प्रोजेक्ट मी तुम्हाला दिले असतील ते सर्व प्रोजेक्ट तुम्हाला अगोदर इम्पोर्ट करून द्यायचे आहेत। तर मित्रांनो, या सर्व प्रोजेक्टची इम्पोर्ट लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreations.yt.com वर भेटून जाणार आहे। आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलवर देखील सर्च करू शकता किंवा त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे, ठीक आहे। तर मित्रांनो, हे सर्व प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर सर्वात अगोदर आपला जो काही बीट मार्क प्रोजेक्ट आहे त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे। तर याच्यामध्ये मी तुम्हाला सिंपली जेवढे काही फोटो आपण इथे ऍड करणार आहोत तर त्या फोटोचे बीट मी तुम्हाला इथे मार्क करून दिल्यात। आता सर्वात अगोदर जो काही पहिला टेक्स्ट आहे आपल्याला तो टेक्स्ट तुम्हाला इथे ऍड करून द्यायचा। तर टेक्स्ट ऍड करण्यासाठी सिंपली खाली प्लसवर टॅप करायचा आहे। इथून तुम्हाला टेक्स्टमध्ये यायचं। टेक्स्टमध्ये आल्यानंतर आता ज्या कुठल्या नावाचा तुम्हाला टेक्स्ट बनवायचा असेल, व्हिडिओ बनवायचा असेल तर ते नाव तुम्हाला इथे टाईप करून द्यायचं। जसं मी इथे टाईप करून देतो कॅपिटल ए टाईप केल्यानंतर सिंपली इथून बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर इथून जो काही कलर आहे तो कलर बघू शकता, इथून व्हाईट कलर तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, इथून डन करून द्यायचा आहे। इथून तुम्हाला रोबोट रेग्युलरवर टॅप करायचा आहे, व्ही वॉल फॉन्टमध्ये जायचं आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला एक फॉन्ट दिला आहे तर तो फॉन्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा आहे। फॉन्ट इम्पोर्ट करण्यासाठी सिंपली इम्पोर्ट फॉन्टमध्ये जायचं आहे आणि जिथं कुठं तुम्ही तो फॉन्ट डाउनलोड करून ठेवला असेल तर त्या फॉन्टला तुम्हाला काय अशा प्रकारे वरती स्क्रॉल करून तो फॉन्ट तुम्हाला सिलेक्ट करून द्यायचा, ठीक आहे। तर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे किडल लव म्हणून एक फॉन्ट असणार आहे तर तो फॉन्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे। हा वाला फॉन्ट सिलेक्ट केल्यानंतर इथून जे काही इम्पोर्टेड वाला ऑप्शन आहे ते तुम्हाला टिक ठेवायचं आहे। इथून बॅक यायचं आहे, वरती सर्चवर जाऊन सिंपली जे काही पहिलं नाव आहे फॉन्टचं ते नाव तुम्हाला सर्च करायचं। तसं मी इथे टाईप करतो किडल लव। तर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे जो काही किडल लव म्हणून जो काही फॉन्ट आहे तो फॉन्ट तुम्हाला इथून सिलेक्ट करायचा आहे। हा वाला फॉन्ट सिलेक्ट केल्यानंतर सिंपली तुम्हाला करायचं काय तर इथं जे काही लेटर आहे त्या लेटरला तुम्हाला काय अशा प्रकारे मधोमध आणायचं आहे। बघू शकता काय अशा प्रकारे सिंपली मी त्याला स्पेस देत सिंपली मधोमध आणत आहे। आता बॅक यायचं आहे। बॅक यानंतर तुम्हाला करायचं काय मूव अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून हे जे काही लेटर आहे ते तुम्हाला काय अशा प्रकारे एकदम परफेक्टली मोठं करून द्यायचं। ओके, बघू शकता मित्रांनो मी एवढं मोठं करून देतो, तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता। आता फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि याला तुम्हाला काय अशा प्रकारे सेंटरला ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे, ठीक आहे। आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथे करायचं काय तुम्हाला 15.47 सेकंदपर्यंत ही जी काही लेअर आहे ती लेअर तुम्हाला लांबवून द्यायची आहे। आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर तुम्हाला करायचं काय इथून इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे। आता तुम्हाला इथे इफेक्ट ॲड करायचं तर सिंपली ड्रॉइंग अँड एज नावाच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला इथं ड्रॉइंग प्रोग्रेस नावाचा जो काही इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे। आता तुम्हाला करायचं काय तर सिंपली तुम्हाला इथं सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे। तर सिंपली एंडवाल्या ऑप्शनवर टॅप करायचं आणि इथून तुम्हाला जी काही ॲनिमेशन की दिसत असेल तर ती ॲनिमेशन की तुम्हाला इथे सेट करून द्यायची आहे। ही वाली ॲनिमेशन की सेट केल्यानंतर हे जे काही एंडचं ऑप्शन आहे ते तुम्हाला इथे 0वर सेट करून द्यायचं आहे। बघू शकता इथे मी 0वर ॲडजस्टमेंट करून देतो। आता तुम्हाला करायचं काय तर सिंपली तुम्हाला इथे 12.0 सेकंदवर यायचं, जिथे की मी तुम्हाला एक बीट मार्क करून दिली आहे। तिथे येऊन सिंपली हे जे काही एंडचं ऑप्शन आहे ते तुम्हाला इथे 100वर ॲडजस्टमेंट करून द्यायचे आहे। ओके, तर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे जो काही इफेक्ट आहे तो मी इथं अप्लाय करून दिला आहे आणि अशा प्रकारचं ॲनिमेशन आपल्या टेक्स्टमध्ये येणार आहे। आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं काय इथून बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर तुम्हाला इथं 5.19 सेकंद करायचं आहे। इथून प्लसवर टॅप करायचं, सिंपली तुम्हाला इथे एक सर्क्युलर शेप तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे। हा वाला शेप सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे। इथून तुम्हाला रेड कलर सिलेक्ट करून द्यायचा आहे। सेकंड नंबरचं जे काही ऑप्शन आहे त्याच्यामध्ये येऊन याला तुम्हाला डार्क करून द्यायचं आहे काय अशा प्रकारे। आता बॅक यायचं आहे आणि ही जी काही लेअर आहे ती तुम्हाला सिंपली 15.47 सेकंदपर्यंत लांबवून द्यायची आहे। आता तुम्हाला करायचं काय इथे इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड
ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे। ब्लर नावाच्या ऑप्शनमध्ये गॅसियस ब्लर म्हणून एक इफेक्ट आहे, तो इफेक्ट तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे। आणि इथली जी काही स्ट्रेंथ आहे ती स्ट्रेंथ बघू शकता की अशा प्रकारे तुम्हाला इन्क्रीज करून द्यायची आहे। तर मी सिम्पली इथं 1 वर ॲडजस्टमेंट करून देतो की तर तुम्ही तुमच्या हिशोबाने इथली जी काही स्ट्रेंथ आहे ती स्ट्रेंथ तुम्ही ते ॲडजस्टमेंट करू शकता। आता बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर तुम्हाला करायचं आहे का तर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं आहे, डार्कनमध्ये यायचं आहे। इथून तुम्हाला मल्टी नावाचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, बॅक यायचं आहे, सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे। इथे तुम्हाला एक ॲनिमेशन की टॅप करून द्यायची आहे। आता तुम्हाला करायचं का तर हे जे काही शेप आहे ते बघू शकता मी इथं खाली ॲडजस्टमेंट करून देतो, इथं बी ॲडजस्ट करून देतो। सिम्पली राईट साईडला स्क्रॉल करायचं आहे, राईट साईडला थोडं पुढे यायचं आहे आणि जो काही शेप आहे तो काय अशा प्रकारे वरती न्यायचा आहे, ठीक आहे। तर इथं मी त्याची पोझिशन ॲडजस्टमेंट करून देतो, ठीक आहे। तर तुम्हाला करायचं काय तर सिम्पली तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे, हा जो काही शेप आहे त्या शेपची पोझिशन तुम्हाला काय अशा प्रकारे चेंज करत राहायची आहे, ठीक आहे। तर चला मित्रांनो, आता मी सिम्पली जवळपास शेवटपर्यंत म्हणजे जिथपर्यंत आपली जी काही लेअर आहे त्या लेअरपर्यंत मी शेवटपर्यंत येतो आणि जे काही शेपची पोझिशन आहे ती पोझिशन तुम्हाला काय अशा प्रकारे चेंज करून द्यायची आहे, ठीक आहे। जसं की तुम्ही आता इथं बघू शकता, ओके। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे जो काही शेपची पोझिशन आहे ती मी इथे चेंज करून दिली। आता त्याच्यावर टॅप करायचा आहे, आणखी एक इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे आणि तिथून तुम्हाला करायचं आहे का तर सिम्पली कलर अँड लाईट ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला होई शिफ्ट नावाचा इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगमध्ये ॲड करून द्यायचा आहे। हा वाला इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे सर्वात स्टार्टिंगला म्हणजे 5.19 सेकंदवर यायचं आहे। इथून तुम्हाला करायचं का इथे एक ॲनिमेशन की टॅप करायची आहे, थोडंसं पुढे यायचं आहे आणि इथला जो काही कलर आहे बघू शकता की अशा प्रकारे तुम्हाला सिम्पली पुढे यायचं आणि कलर चेंज करून द्यायचा आहे, ओके। तर आणखी एक वेळा मी पुढे येतो आणि कलर मी चेंज करून देतो, ओके। तर का अशा प्रकारे सिम्पली तुम्हाला पुढे यायचं आणि जे काही कलर आहे ते कलर बघू शकता चेंज करून द्यायचा, ठीक आहे। तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे आणखी एक इफेक्ट ॲड करायचा, तर सिम्पली ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे, ओपॅसिटी व्हिजिबिलिटी नावाच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवर सिम्पली फेड इन फेड आउट नावाचा जो काही इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे। आता बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे 5.19 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर सिम्पली मी तुम्हाला इथे क्रोम PNG दिली आहे, तर ती वाली क्रोम PNG सिम्पली तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायची, ओके। बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारची क्रोम PNG असणार आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये राईट साईडला स्क्रॉल करून द्यायचा आहे। आता सिम्पली थोडंसं पुढे यायचं आहे म्हणजे जे काही 15.47 सेकंदपर्यंत त्याला लांबवून द्यायचा आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं वरती अशा प्रकारे जो काही PNG आपला इथं वरती ॲडजस्ट होणार आहे, सिम्पली सेकंड नंबरला रोटेटचा ऑप्शन आहे त्याच्यामध्ये येऊन याला तुम्ही रोटेट देखील करू शकता। आता सिम्पली फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन त्याला परफेक्टली ॲडजस्ट करून द्यायचा। आता बॅक यायचा आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं, लाईटनमध्ये यायचं आणि इथून तुम्हाला स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचा। आता बॅक यायचा आहे, इथून तुम्हाला इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये सिम्पली ओपॅसिटी व्हिजिबिलिटी नावाच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला फेड इन फेड आउट नावाचा इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे। आता तुम्हाला करायचं आहे का तर सिम्पली तर इथली जी काही इन पोझिशन आहे ती इन पोझिशन तुम्हाला काय अशा प्रकारे 1 वर ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे आणि ही जी काही आउट पोझिशन आहे ती आउट पोझिशन तुम्हाला 0 करायची आहे, ठीक आहे। तर आता एवढं केल्यानंतर बघू शकता काय अशा प्रकारचा इफेक्ट इथं येणार आहे। आता बॅक यायचा, इफेक्टमध्ये यायचं, ॲड इफेक्टमध्ये यायचं आणि इथून तुम्हाला आणखी एक इफेक्ट ॲड करायचा, कलर अँड लाईटच्या ऑप्शनमध्ये यायचं आणि वरती स्क्रॉल करून सिम्पली हॉट कलर नावाचा इफेक्ट तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे। आता बॅक यायचा आहे, बॅक केल्यानंतर तुम्हाला करायचं काय 5.19 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर सिम्पली मी तुम्हाला इथे एक रोज PNG दिला आहे, तर तो वाला रोज PNG देखील तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा, ठीक आहे। तर मित्रांनो, काय अशा प्रकारचा रोज PNG असणार आहे। तुम्हाला करायचं काय सिम्पली तुम्हाला इथे 15.47 सेकंदपर्यंत या PNGला लांबवून द्यायचा आहे। आता करायचं काय सिम्पली ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं, वरती स्क्रॉल करायचा आहे, इथून तुम्हाला कलरवाल्या ऑप्शनमध्ये येऊन सर्वात शेवटला लुमिनस नावाचा जो काही इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे। बॅक यायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे, थर्डवाल्या ऑप्शनमध्ये येऊन राईट साईडला स्क्रॉल करून हा जो काही PNG आहे बघू शकता काय अशा प्रकारे तुम्हाला बारीक करून द्यायचा, एवढं बारीक मी करून देतो आणि फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन याची पोझिशन तुम्हाला काय अशा प्रकारे इथे ॲडजस्टमेंट करून द्यायची, ठीक आहे। इथून तुम्ही त्याला रोटेट देखील करू शकता, ठीक आहे। तर एवढं रोटेट मी करून देतो। आता परफेक्टली तुम्हाला काय अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून द्यायची। आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं, याच्यामध्ये तुम्हाला एक इफेक्ट ॲड करायचा आहे, तर तो वाला इफेक्ट ॲड करण्यासाठी सिम्पली इफेक्टमध्ये यायचं, ॲड इफेक्टमध्ये यायचं, मॅट मास्क इथं जे काही ऑप्शन आहे त्याच्यामध्ये यायचं आणि इथून जो काही वाईप नावाचा इफेक्ट आहे तो सिम्पली तुम्हाला इथं स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे। हा वाला इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली सर्वात स्टार्टिंगला यायचं आणि इथून तुम्हाला एक ॲनिमेशन की टॅप करून द्यायची आहे। ॲनिमेशन की टॅप केल्यानंतर तुम्हाला करायचं काय तर इथली जी काही पोझिशन आहे म्हणजे जे काही स्टार्टचं ऑप्शन आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे इथं 100 वर ॲडजस्ट करून द्यायचा, ओके। तर बघू शकता मित्रांनो, इथं मी 100 वर ॲडजस्ट करून दिले। आता सिम्पली तुम्हाला इथं 15.47 सेकंदवर येऊन इथलं जे काही स्टार्टचं ऑप्शन आहे ते तुम्हाला इथं 0 वर ठेवायचा, ठीक आहे। तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे मी इथं 0 वर ॲडजस्ट करून दिलाय। तर काय अशा प्रकारचा इफेक्ट आपल्या संपूर्ण टेक्स्टमध्ये इथं येणार आहे, ठीक आहे। आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे यावाल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लिरिक्स ॲड करायचा आहे। लिरिक्स ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला करायचं आहे का तर इथं मी तुम्हाला लिरिक्सचे बीट मार्क करून नाही दिली, 15.47 सेकंदवर यायचा आहे आणि इथून आपलं जे काही म्युझिक आहे ते म्युझिक तुम्हाला एक वेळा प्ले करून द्यायचा, ठीक आहे।
तर मित्रांनो म्युझिक प्ले केल्यानंतर तुम्ही इथं ऐकलंच असेल की आपलं जे काय पहिलं लिरिक्स आहे ते 16.43 सेकंदपर्यंत असणार आहे। तर तेवढं लिरिक्स ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला 15.47 सेकंदवर यायचं आहे। इथून तुम्हाला प्लसवर टॅप करायचं आहे, टेक्स्टमध्ये यायचं आहे आणि जे काही लिरिक्स आहे ते लिरिक्स तुम्हाला इथे ॲड करायचं आहे। लिरिक्स ॲड करण्यासाठी मी जे काही लिरिक्स आहे ते मी अगोदरच नोटपॅडमध्ये कॉपी करून ठेवलं आहे। तर इथून मी सिम्पली जे लिरिक्स काय अशा प्रकारे सिलेक्ट करून देतो। तर हे वाला लिरिक्स तुम्ही गुगलवर सर्च करून देखील घेऊ शकता। तर सिम्पली त्याला कॉपी करायचं आहे, लाईट मोशन ॲप्लिकेशनमध्ये येऊन सिम्पली जे काही लिरिक्स आहे ते पेस्ट करून द्यायचं आहे। मित्रांनो लिरिक्स पेस्ट केल्यानंतर तुम्हाला करायचं का, तर हे जी काही लिरिक्सची पोझिशन आहे ती पोझिशन तुम्हाला काय अशा प्रकारे स्पेस देऊन सिम्पली सेंटरला ॲडजस्ट करून द्यायचे। ओके, एकदम सेंटरला बघू शकता काय अशा प्रकारे मी लिरिक्स ॲड करून दिला आहे। आता बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर तुम्हाला करायचं काय, तर सिम्पली ॲडिट टेक्स्टमध्ये यायचं आहे। इथून तुम्हाला कलरच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे, व्हाईट कलर सिलेक्ट करायचा आहे। रोबोटो रेग्युलरवर येऊन सिम्पली मी तुम्हाला आणखी एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फॉन्ट दिला आहे। तर त्यावाल्या फॉन्टचं नाव आहे बॅझी फॉन्ट तुम्हाला सिम्पली सिलेक्ट करायचा आहे। हा वाला फॉन्ट सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली डन करायचा आहे। डन केल्यानंतर तुम्हाला करायचं काय, पुढच्या बीटवर यायचं आहे आणि इथून जो काही राईट साईडला पार्ट आला तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये लेफ्ट साईडला स्क्रॉल करून सर्वात अगोदर तर हा जो काही टेक्स्ट आहे तो काय अशा प्रकारे मोठा करायचा, सिम्पली एडिट टेक्स्टमध्ये यायचं आणि तुम्हाला करायचं का, तर इथली जी काही पोझिशन आहे ती पोझिशन तुम्हाला काय अशा प्रकारे सेंटरला ॲडजस्ट करून द्यायची। ओके, बघू शकता इथं मी एकदम सेंटरला ॲडजस्टमेंट करून देतो। आता बॅक यायचं आहे, बॅक केल्यानंतर तुम्हाला करायचं काय, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे। फर्स्ट वेळ ऑप्शनमध्ये यायचं आणि हा जो काही टेक्स्ट आहे तो बघू शकता मी इथं ॲडजस्टमेंट करून देतो। आता तुम्हाला करायचं का, सिम्पली सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, तुम्हाला थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून द्यायचं आहे। आता सिम्पली एक ॲनिमेशन की तुम्हाला ते टॅप करून द्यायची आहे। ॲनिमेशन की टॅप केल्यानंतर सिम्पली थोडंसं पुढे यायचं आहे, बघू शकता एकदम सेंटरला मी इथं आलेलो आहे। आता तुम्हाला करायचं काय, राईट साईडला स्क्रॉल करून तर वरती तुम्हाला हे जे काही 160 px म्हणून एक ऑप्शन दिसत असेल तर ते तुम्हाला एक तर सिम्पली 150 वर ठेवायचं आहे। ओके, बघू शकता 150 वर मी ॲडजस्ट करून दिले। आता सिम्पली शेवटला यायचं आहे आणि इथून तुम्हाला त्याला एकदम बारीक काय अशा प्रकारे तुमच्या हिशोबाने बारीक करून द्यायचा। ओके, एवढं बारीक मी करून देतो। आता तुम्हाला करायचं का, सिम्पली इथं मधोमध यायचं आहे, ग्राफवर टॅप करायचा आहे आणि इथली जी काही कर्व आहे बघू शकता काय अशा प्रकारे कर्व मी ॲडजस्टमेंट करून देतो। 3 डॉटवर टॅप करायचा, इथली कर्व कॉपी करायची आहे, राईट साईडला येऊन ती कर्व तुम्हाला इथं पेस्ट करून द्यायची आहे। कर्व पेस्ट केल्यानंतर सिम्पली त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे उलटं करायचं आहे। आता एवढं केल्यानंतर बघू शकता मित्रांनो जो काही पहिलं लिरिक्सचं पोझिशन आहे म्हणजे जे काही ट्रान्झिशन आहे ते ट्रान्झिशन इथं आलेलं आहे। तर तुम्हाला सिम्पली याच्यामध्ये इफेक्ट अप्लाय करायचा आहे। इफेक्ट अप्लाय करण्यासाठी बॅक यायचं आणि मी जो काही इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला दिला असेल तो वाला प्रोजेक्ट ओपन करून द्यायचा। तर काय अशा प्रकारचा प्रोजेक्ट असणार आहे। तर इथून सिम्पली जे काही लिरिक्सची PNG आहे त्या PNGवर टॅप करायचा आणि इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करून द्यायचे आहेत। ओके, आता बॅक यायचं आहे, बॅक केल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावेळेला प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे। ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर जे काही टेक्स्ट आपण ॲड केला त्याच्यामध्ये हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा। ओके, बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारचा टेक्स्ट इफेक्ट आपल्या यावेळेला लिरिक्समध्ये येणार आहे। ठीक आहे, आता एवढं केल्यानंतर जर तुम्हाला पुढचं लिरिक्स ॲड करायचं असेल तर सेम टू सेम प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे। म्हणजे इथून सिम्पली तुम्हाला जे काही म्युझिक आहे ते म्युझिक प्ले करायचं आहे, पुढचं लिरिक्स ॲड करून द्यायचं आहे, पुढचं लिरिक्स ऐकून घ्यायचं आहे। ऐकून घेतल्यानंतर सिम्पली जे काही लिरिक्स आहे ते लिरिक्स ॲड करण्यासाठी यालाच तुम्हाला सिम्पली इथून कॉपी करायचं आहे। कॉपी केल्यानंतर सिम्पली इथं पेस्ट करायचं आहे। पेस्ट केल्यानंतर तुम्हाला करायचं काय, पुढे यायचं आहे। पुढे तर इथून पुढे जे काही लिरिक्सचा टाईम आहे तो टाईम तुम्हाला चेंज करायचा। तर टाईम चेंज करण्यासाठी सिम्पली घड्याळाच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे। बघू शकता राईट साईडला स्क्रॉल केल्यानंतर टाईम इथं कमी होत आहे आणि लेफ्ट साईडला केल्यानंतर बघू शकता जे काही टाईम आहे ते टाईम इथं इन्क्रीज होत आहे। ठीक आहे, तर आता तुम्हाला करायचं काय, तर सिम्पली तुम्हाला इथे काय अशा प्रकारे तुम्हाला इथे 3 ऑप्शन भेटणार आहे। तर इथून तुम्हाला थर्ड वाला जे काही ऑप्शन आहे ते ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करून द्यायचं। सिम्पली राईट साईडला जे काही लेअरचा टाईम आहे तो टाईम तुम्हाला ट्रिम करायचा। ओके, तर काय अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो जे काही सेकंड लिरिक्स आहे ते सेकंड लिरिक्स देखील तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा। ओके, तर चला मित्रांनो आता मी सिम्पली जवळपास शेवटपर्यंत मी लिरिक्स ॲड करून देतो। आणि मित्रांनो जर तुम्हाला हे सर्व लिरिक्स ॲड करताना कसली अडचण आली तर मग काय करा माहिती का, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला आणखी एक प्रोजेक्ट दिलाय। तर यावेळेला प्रोजेक्टचं नाव आहे लिरिक्स मार्केट प्रोजेक्ट। तर याच्यामध्ये मी तुम्हाला सर्व काही लिरिक्स अगोदरच ॲड करून दिलाय। याच्यामध्ये सिम्पली तुम्हाला करायचं काय, तर इथं तुम्हाला सिम्पली तुमचा फोटो ॲड करायचा। ओके, फोटो ॲडजस्ट करण्यासाठी 15.47 सेकंद राहायचा आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये यायचा आहे आणि आता ज्या पण फोटोवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तो फोटो तुम्हाला अगोदर ॲड करून द्यायचा। जसं मी हा फोटो ॲड करतो, फोटो ॲड केल्यानंतर या फोटोला तुम्हाला फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून द्यायचा आहे। बॅक यायचा आहे, पुढच्या बीटवर यायचा आणि इथं जो काही राईट साईडला पार्ट आला तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा। ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे सिम्पली जवळपास शेवटपर्यंत मी तुम्हाला सर्व काही फोटोचे बीट मार्क करून दिले आहेत। तर त्या बीटमध्ये सिम्पली तुम्हाला फोटो ॲड करून द्यायचा। ठीक आहे, चला मित्रांनो आता मी सिम्पली जवळपास शेवटपर्यंत काय अशा प्रकारे या बीटमध्ये फोटो ॲड करून देतो। तुम्हाला पण काय अशा प्रकारे सेम टू सेम प्रोसेस फॉलो करायची आहे आणि जे काही फोटो आहे बघू शकता एकदम परफेक्टली तुम्हाला ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे। ठीक आहे, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत मी सर्व काही फोटो ॲडजस्टमेंट करून दिली आहे। आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं काय, सिम्पली तुम्हाला लेफ्ट साईडला यायचं आहे। लेफ्ट साईडला म्हणजे सिम्पली 15.47 सेकंदवर यायचं आहे। इथून प्लसवर टॅप करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर मी तुम्हाला इथे एक विग्नेट PNG दिला आहे। तर तो वाला विग्नेट PNG सिम्पली तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ठीक आहे,
मित्रांनो हा वाला वेगनेट पीएनजी ऍड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचा आहे. थर्ड वाल्या ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साइडला स्क्रॉल करून याला सिंपली तुम्हाला परफेक्टली फुल टू स्क्रीन ऍडजस्ट करून द्यायचा. ओके बघू शकता इथे परफेक्टली मी ऍडजस्ट करून देतो. आता तुम्हाला करायचं का इथून सिंपली बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर सिंपली याला शेवटला येऊन तुम्हाला काय अशा प्रकारे लांबवून द्यायचं. आता एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळा तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि 15.47 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचं इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन. तर इथून सिंपली तुम्हाला ते एक ब्लॅक शेडो पीएनजी आहे तो देखील तुम्हाला इथे ऍड करून द्यायचा. ठीक आहे. तर मित्रांनो हा वाला पीएनजी ऍड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे. थर्ड वाल्या ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साइडला स्क्रॉल करून याला सिंपली तुम्हाला बारीक करून एकदम खाली काय अशा प्रकारे तुम्हाला ऍडजस्टमेंट करून द्यायची. ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला करायचं काय इथे शेवटला यायचं आहे आणि हा जो काही पीएनजी आहे तो तुम्हाला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन याला थोडं आणखी तुम्हाला बारीक करून द्यायचं. ओके एवढं बारीक मी करून देतो. 15.47 सेकंदवर येऊन वरती स्क्रॉल करायचं. वरती स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता इथे खाली जे काही लिरिक्स आहे ते लिरिक्स तुम्हाला वरती न्यायचं. तर वरती नेण्यासाठी मी सिंपली तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे. तर तुम्हाला करायचं का तर बघू शकता इथे जे काही गुलाबी कलरचं लिरिक्स आहे ते लिरिक्स तुम्हाला काय अशा प्रकारे सिलेक्ट करायचं. ओके तर बघू शकता असं खाली स्क्रॉल करून सिंपली तुम्हाला बघायचं आहे की जिथपर्यंत लिरिक्स आहे त्या लिरिक्सच्या सर्व लेअर तुम्हाला काय अशा प्रकारे सिलेक्ट करायच्या. ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे सिंपली मी इथं जेवढे काही लिरिक्स आहेत ते लिरिक्स मी इथं सिलेक्ट करून देत आहे. तर इथपर्यंत आपले सर्व काही लिरिक्स असणार आहे. तुम्हाला करायचं का तर हे सर्व लिरिक्स सिलेक्ट केल्यानंतर सिंपली तुम्हाला वरती हे जे काही ऑप्शन दिसते त्याच्यावर टॅप करायचं आणि हे सर्व लिरिक्स तुम्हाला कॉपी करायचे आहेत. कॉपी केल्यानंतर वरती तुम्हाला डिलीटचं ऑप्शन दिसेल तर त्यावर टॅप करून हे सर्व लेयर्स तुम्हाला डिलीट करायचे आहेत. लेअर डिलीट केल्यानंतर सिंपली लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचं आहे. 15.47 सेकंदवर येऊन त्याच ऑप्शनवर टॅप करायचं आहे आणि आपण जेवढे काही लेयर्स इथं कॉपी केले होते ते सर्व लेयर्स तुम्हाला पेस्ट करायचे आहेत. लेयर्स पेस्ट केल्यानंतर बघू शकता जे काही टेक्स्ट आहे ते टेक्स्ट असं वरती इथं येणार आहे. ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं 15.47 सेकंदवर यायचं आहे. प्लसवर टॅप करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन. तर सिंपली मी तुम्हाला इथे टेक्स्ट ओव्हरले इफेक्ट दिला आहे तर तो वाला ओव्हरले इफेक्ट इम्पोर्ट करून द्यायचा आहे. हा वाला ओव्हरले इफेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचा आहे. लाईटनमध्ये यायचा आहे आणि इथून तुम्हाला लाईटन वाला ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचा आहे. बॅक यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे. सिंपली याला तुम्हाला काय अशा प्रकारे खाली ॲडजस्ट करून द्यायचा. ओके एकदम म्हणजे टेक्स्टच्या वरती तुम्हाला काय अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून द्यायची. ठीक आहे. बघू शकता एकदम परफेक्टली मी ॲडजस्ट करून दिला आहे. आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं काय सिंपली शेवटला यायचा आणि इथं जो काही राईट साईडला पार्ट आला तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा. ठीक आहे. मित्रांनो आता सिंपली तुम्हाला इथे करायचं काय तर आपण इथे जेवढे काही फोटो ॲड केला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. इफेक्ट अप्लाय करण्यासाठी बॅक यायचा आणि मी जो काही शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला दिला असेल त्यावाला प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सर्वात पहिला जो काही फोटो आहे तिथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करून द्यायचे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करतो तो त्यावाला प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर 15.47 सेकंडच्या पुढे सर्वात पहिला जो काही फोटो आहे त्या फोटोमध्ये सिंपली हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. सिंपली राईट साईडला स्क्रॉल करून हे जे काही कमी साईजचे फोटो आहेत ते फोटो तुम्हाला इथे सोडायचे आहेत आणि सिंपली 19.34 सेकंडच्या पुढे जो काय पहिला फोटो आहे त्याच्यामध्ये हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. काय अशा प्रकारे सिंपली त्याचा पुढचा जो फोटो आहे त्याच्यामध्ये देखील हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. मित्रांनो आता एवढं केल्यानंतर बघू शकता याच्या पुढे तुम्हाला एक फोटो दिसत असेल तर तो फोटो तुम्हाला तिसऱ्या नंबरचा फोटो सोडायचा आहे आणि पुन्हा त्याच्या पुढे तुम्हाला दोन फोटो दिसत असेल तर त्या दोन्ही फोटोमध्ये तुम्हाला हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके तर मित्रांनो काय अशा प्रकारे सिंपली तुम्हाला इथे जे काही स्टार्टिंगचे दोन फोटो आहेत त्या दोन फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आणि मधला फोटो तुम्हाला सोडून द्यायचा. ओके तर बघू शकता इथे देखील मी सेम टू सेम प्रोसेस फॉलो करून देतो. तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिंपली स्टार्टिंगचे दोन फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे आणि शेवटचा जो काही म्हणजे तिसऱ्या नंबरचा फोटो आहे तर तिसऱ्या नंबरचा फोटो सोडायचा आहे कारण त्याच्यामध्ये आपण वेगळा इफेक्ट अप्लाय करणार आहोत. ठीक आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं का इथून बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा आपला जो काही शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्यावेळेला प्रोजेक्टला इथे ओपन करून द्यायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथं मधला जो काही फोटो आहे त्याच्यावर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करतो तो त्यावेळेला प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिंपली तुम्हाला करायचं आहे का तर आता आपण जेवढे काही कमी साईजचे फोटो आहेत ते कमी साईजच्या फोटोमध्ये सिंपली तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके बघू शकता 17 सेकंडच्या पुढे इथे जेवढे काही कमी साईजचे फोटो आपण मागाशी सोडले होते ते सर्व फोटो तुम्हाला इथे म्हणजे त्या सर्व फोटोमध्ये इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा. ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे 19.34 सेकंडच्या लेफ्ट साईडला इथे जेवढे काही कमी साईजचे फोटो होते त्या सर्व फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत. आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा आपला जो काही शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्यावेळेला प्रोजेक्टला ओपन करून शेवटच्या फोटोवर टॅप करून इथे इफेक्ट तुम्हाला कॉपी करून द्यायचे आहेत. बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करतो तो त्यावेळेला प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा. ठीक आहे. मित्रांनो हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथे करायचं काय राईट साईडला स्क्रॉल करू. तर मित्रांनो 19.34 सेकंडच्या पुढे आपण इथं मधोमध जे काही तिसऱ्या नंबरला फोटो सोडला होता तर त्या मधल्या फोटोमध्ये सिंपली तुम्हाला इथे इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके बघू शकता मगाशी आपण जे काही पहिले दोन फोटो होते त्या पहिल्या दोन फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिला होता आणि तिसरा फोटो आपण सोडून दिला होता. ओके तर तो तिसरा फोटो त्या तिसऱ्या फोटोमध्ये सिंपली तुम्हाला हा जो काही शेवटचा इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे अप्लाय करून द्यायचा. ओके तर चला मित्रांनो काय अशा प्रकारे मी जवळपास शेवटपर्यंत इथे जेवढे काही फोटो आपण सोडले होते तर त्यावेळेला फोटोमध्ये सिंपली शेवटचा इफेक्ट तुम्हाला अप्लाय करून द्यायचा. ठीक आहे. बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे सिंपली जवळपास शेवटपर्यंत मी सर्व फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत. आता इफेक्ट अप्लाय केल्यानंतर सिंपली तुम्हाला करायचं काय 15.47 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन. तर इथून तुम्हाला एक ओव्हरले लाईट इफेक्ट ऍड करून द्यायचा. ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारचा लाईट ओव्हरले इफेक्ट असणार आहे. वरती 3 डॉटवर टॅप करायचा आहे.
इथून तुम्हाला फिल स्क्रीन करून द्यायचा आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे, थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचा आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन इथली ओपॅसिटी आहे, लाईटनमध्ये यायचं आणि सिम्पली तुम्हाला स्क्रीनवाला ऑप्शन सिलेक्ट करून इथली जी काय ओपॅसिटी आहे ती ओपॅसिटी तुम्हाला काय अशा प्रकारे 31 वर ॲडजस्ट करून द्यायची. आता बॅक यायचं आहे, सिम्पली शेवटला येऊन इथं जो काही राईट साईडला पार्ट आला असेल बघू शकता काय अशा प्रकारे पार्ट येणार आहे, तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा. ठीक आहे मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर आपला हा जो काही व्हिडिओ आहे तो वाला व्हिडिओ देखील इथं फायनली रेडी झाला आहे. तर आता वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर टॅप करून द्यायचा आहे आणि आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा. ओके मित्रांनो, हाच होता आपला आजचा व्हिडिओ. हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग यावाला व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.